नमस्कार सखींनो, आज आपण बनवणार आहोत पुदिन्याची चटणी आणि मुगाच्या डाळीचे भजे। तर आपण मुगाच्या डाळीचे भजेचे साहित्य पाहणार आहोत। आपण 1 वाटी मुगाची डाळ भिजत घातलेली आहे। भज्यासाठी कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि थोडं मीठ आणि तळण्यासाठी तेल। ही डाळ आपल्याला 4 तास भिजत घालायची आहे। आता आपल्याला मुगाची डाळ, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि मीठ भजी तयार करण्यासाठी बारीक मिक्सरमधून करून घ्यायचे आहे। आता आपण याला बारीक करून घेणार। आता आपल्या भज्याचं मिश्रण तयार झालेले आहे। तळण्यासाठी आपण कढई ठेवली, कढईत तेल टाकणार। तेल चांगलं तापलं की आपण भजे काढणार। आता तेल तापलं, आपण भजे टाकू। याच्याबरोबर पुदिन्याची चटणी एकदम चटकदार लागते। ते लागतं तर आता आपण हे भजे लालसर तळलेले आहे मंद आचेवर। आता हे आपण काढून घेणार। भज्यासोबत पुदिन्याची चटणी खाणार आहोत। ही झणझणीत पुदिन्याची चटणी। तिच्यासाठी साहित्य: लसूण, अद्रक, हिरवी मिरची, टमाटर, पुदिना, कढीपत्ता, कोथिंबीर, तळण्यासाठी फोडणीला जिरे, मोहरी, थोडा हिंग, गूळ, चवीसाठी वेगळी टेस्ट येण्यासाठी काळं मीठ, तीळ, शेंगदाणे, दही, चिंच। तर आपण हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत। त्याआधी ह्या चिंचेला बारीक करून चिंचेचं पाणी चटणीमध्ये मिक्स करायचं आहे। आता आपली चटणी तयार झालेली आहे। आपण हिला वरून फोडणी घालणार आहोत। याच्यात आपण थोडे जिरे, मोहरी टाकले, तेल गरम करून थोडी जिरे, मोहरी टाकली आणि हा हिंग चटणीवर टाकायचा आणि या चटणीवर या हिंगाचे तेल वरून टाकायचे। ही आपली चटणी तयार झाली। तर आता आपली पुदिन्याची चटणी व मुगाच्या डाळीचे भजे तयार आहेत।